नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री श्रीजा कुकबुक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला कलेजी पेटा फ्राय याची रेसिपी दाखवणार आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य कलेजी आणि पेटा एक बाउल सुका खोबऱ्याचं वाटण, 2 चमचे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट, 1 वाटी कांदा, मसाला, हळद, मीठ, तेल आणि पाणी। चला आपण आता कृतीकडे वळूया। एका तव्यामध्ये 2 चमचे आपण तेल गरम करत ठेवूया। तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 बाउल कांदा फ्राय करून घेऊ। आपला हा कांदा चांगला लालसर परतलेला आहे। यामध्ये आपण 2 चमचे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकूया। अर्धा चमचा हळद, आणि 2 चमचे मसाला मिक्स करूया। हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कलेजी आणि पेटा मिक्स करायचा आहे। यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। पंधरा मिनिटानंतर आपली कलेजी आणि पेटा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे। यामध्ये आपण 2 चमचे सुका खोबऱ्याचं वाटण टाकूया आणि चवीप्रमाणे मीठ मिक्स करूया। पाच मिनिटं आपल्याला मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचं आहे। आता 10 मिनिटांनी आपला कलेजी पेटा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे। हे आपण सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेऊया। अशा प्रकारे आपली कलेजी पेटा फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा। थँक्यू।